तुमचं नाव काय आहे काकू? शोभा सरोदे. शोभा सरोदे. तुम्हाला इथं हा इलाज होते सायटिकाचा, हे कोणाद्वारे माहिती पडलं? ही माहिती पोरीची मैत्रीण आली होती तिच्याद्वारे. अच्छा अच्छा अच्छा. तर आता तुमचं कोणतं सेक्शन आहे? तिसरं सेक्शन आहे नाही? हो. तर 3 सेक्शनमध्ये तुम्हाला किती आराम पडला? 75% पडला. 25% बाकी आहे. 25% उद्याच झालं तुमचं, म्हणजे कन्फर्म होऊन जाते. एक सेक्शन अजून देऊ आपण त्याला, ठीक आहे ना? आज कपिंग केली की कपिंग ओढल्या गेली तुमची नस. आता उद्या ओढल्या गेली म्हणजे उद्या फक्त कायरो करायचा, कायरो आणि 10 मशीन लागली. त्याच्यानंतर तुम्हाला एक्सरसाइज सांगितली, एक्सरसाइज फक्त रेग्युलर करायची. बरं. ते रेग्युलर केली की आतापर्यंत किती वर्षापासून बिमारी आहेत तुम्हाला? हे मला 2-3 वर्ष झाली समजा जवळपास. कुठं कुठं गेलेत? बऱ्याच वेळ दिवशी लय डॉक्टरजवळ MR केला, फोटो काढले. अजय मारे काही निघाला का? MR मध्ये ते नसा दबलेल्या दाखवले. नशात दबलेला निघाल्या नाही? L4 2-3 वर्ष झाली नाही? बरं. तर आता मस्त वाटत तुम्हाला? 75% शरीर उगत आहे, श्वास हे दुखत, तुम्ही शोल्डर दुखत होतं ते ओके झालं ना? बरं आहे ना? बरं, याच्याबद्दल खुश आहात तुम्ही या ट्रीटमेंटच्या बद्दल? हो. चला ठीक आहे.